गुजरातची गावोगाव फिरतोय. मग गावातले पण रस्ते जबरदस्त आहेत. हॅलो मंडळी, मी भरत सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो बी व्लॉगमध्ये. आणि टायटल थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण आहोत आता गुजरातमध्ये. हा जो रोड आहे मुंबई गुजरात हायवे आहे आणि ऑलरेडी मी गुजरातमध्ये पोचलो आहे. आणि व्लॉग इथून सुरू करण्याचं मेन कारण म्हणजे जसं मी सकाळी निघालेलो 4:30ला तेव्हापासून ते इथपर्यंत मला कंटिन्यूस पाऊस मिळालेला. सो तोपर्यंत मी गोप्रोचा माईक कनेक्ट केला नव्हता. सो आणि इथपर्यंतचा प्रवास म्हणाल तर खूप जबरदस्त. जी पहिली मॉन्सून राईड बोलतात ती सुरू झाल्यासारखं झालं आहे आता माझं. आणि ह्या पुढे आता ब्लॉग सुरू करू. पण त्याआधी तुम्ही आधीचे थोडे झलकी बघून घ्या. जे काही इथपर्यंतची राईड होते, हॉटेल औराला आम्ही थांबलेलो, खिमा पाव खाल्ला जो बेस्ट आहे हॉटेल औराचा. सर्व बायकर्सना माहीतच असेल जे या रोडला ऑलरेडी राईड करून गेलेत. सो 3, 2, 1. सो हे जस्ट आपण आता फ्यूल अप करून निघालो आहे आणि पुन्हा एकदा पाऊस चालू झालेला, त्यामुळे परत मी गोप्रो काढून ठेवलेला आणि आता परत माउंट करतो आहे. होपफुली आता पुढे पाऊस नसावा, म्हणजे तेवढं फ्रीली ब्लॉक करता येईल. आणि या राईडला आपल्याबरोबर आहेत कुणाल आणि इच्छा, जे आपल्याबरोबर पाहुणाच्या राईडला होते. पाहुणाची राईड पण खूप सही होती, ती बघितली नसेल तर ही बघा इथे ब्लॉग येतो. आणि त्यापेक्षा जबरदस्त आजचा ब्लॉग होणार आहे, कारण की चालू स्टॅच्यू ऑफ युनिटीला. आय थिंक माझी तर आतापर्यंतची सर्वात मोठी नाही म्हणता येणार, कोकण केली होती गोवा, त्यानंतरची सेकंड मोठी राईड आहे. आणि मजा येते ह्या रोड्सवर तर जबरदस्त. नुसते सुटलो आहे आम्ही गुजरात. सो हा इकडून घ्यायचा राईट आणि आम्ही सोडतो आहे मुंबई गुजरात हायवे इथून. थिंक हे चिखली काहीतरी आहे, त्याच्या पुढचं काय बोलतं जंक्शन आहे, तिथून राईट आहे. आणि आपला रस्ता थोडा कच्चा रस्ता वाटतो. लेट्स सी, कच्चा नाही म्हणजे ह्यापेक्षा थोडा छोटा रस्ता. हे आजूबाजूला ऊसाचं शेत, सगळीकडे शेतीचीच तयारी झालं आहे. आणि इकडच्या या आतल्या छोट्या छोट्या रोडचा एक बेस्ट पार्ट मला वाटला की खड्डे तशी कमी आहेत, रस्त्याची कंडिशन बऱ्यापैकी चांगली आहे. आणि जसं मी जेवढं महाराष्ट्रामध्ये नोटीस केलं आहे, सगळे म्हणजे थोड्या अंतरावर प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला स्पीड ब्रेकर आहेत. तसं नाही इथे तेवढे स्पीड ब्रेकर नाहीत. आणि हे आपण आय थिंक थोड्या मोठ्या रस्त्याला जॉईन झालो आता, एक्झॅक्ट गावातल्या आतल्या सिंगल लेन रस्त्यावरनं. आता स्पीड ब्रेकरविषयी चांगला बोललेलो मी. खरं सांगायचं झालं तर त्या मुंबई गुजरात हायवेवर स्ट्रेट पळवून कंटाळा आलेला लिटरली. थोडं बोर वाटत होतं ते. आणि आता हे ज्या आतमधले गावातल्या रस्त्यांवर आलो आहे, या कर्व्स, या टर्न्स, ट्विस्ट सगळे घ्यायला मजा येते. सगळ्यांचा अर्थ तर एकच होतं, तेच ते. त्यात ॲडेड ॲडव्हान्टेज म्हणजे क्लायमेट. पाऊस नाही आहे ते एक खूप चांगली गोष्ट आहे, आणि ऊनही नाही आहे. मस्त थंडगार क्लायमेट आहे आणि आजूबाजूने असे शेत.
इकडचे मी एक्झॅक्ट कुठे आहे हे मी सांगूच शकणार नाही, कारण की इकडचे जेवढे मला बोर्ड्स वगैरे दिसत आहेत सर्व गुजरातीत आहेत आणि काहीच कळलं नाही. जेवढं थोडंफार गुजराती वाचायला जमलं ते असं त्याच्यावरनं अंदाज आला की आपण नागधरा बहुतेक त्या जागेचं नाव आहे, इथे आहोत. आणि मजा येते यार, लिटरली मजा येते सगळं अनुभवायला. पाठ वाहतोय पूर्ण भरून. पण सिरियसली आता जे आम्ही दोन्ही बाईक्सच्या लाईनीमध्ये आणतो प्रॉपर, आम्ही दोघंही गेअर्ड अप, चौघंही ऑलमोस्ट गेअर्ड अप, प्रत्येकजण वळून वळून बघतोय. लिटरली एक वेगळी रिॲक्शन व्हिडिओ बनवू शकतो याच्यावर. त्यात MH पासिंगवाल्या बाईक्स म्हणजे महाराष्ट्रातल्या. गुगल मॅप्स आम्हाला मस्त गावातल्या आतल्या रस्त्यांवरनं घेऊन येतोय, पण मस्त आहेत रस्ते. गुजरातची गावोगाव फिरतोय पण गावातले पण रस्ते जबरदस्त आहेत. वाव वाव यार, काय कसले जबरदस्त रस्ते आहेत यार. मला पुणे बँगलोर हायवे आठवला याच्यावरनं. असंच आहे, सुसाट रस्ता आणि आजूबाजूला शेत, आणि कोणत्याही अँगलने असं वाटणार नाही की दुपारचे 11 वाजलेत. जबरदस्त मिळाले आपल्याला क्लायमेट. हे नाश्ता करून निघालो आणि पुन्हा फ्युलअप नाही करतो. हा एक लघुशंका ब्रेक घेतला आहे. हे आमच्या लघुशंका ब्रेक नंतर आम्ही पुन्हा निघालो आहे, आमच्या रोडला लागलो आहे. आणि आता बघाल तर अजून 84 किलोमीटर आहे, 1 तास 26 मिनटं. आणि जिथे मांडवी होतो बहुतेक आम्ही जिथे थांबलेलो तिथपासून जवळपास हे 90 किलोमीटर असेल. आणि बऱ्यापैकी डिस्टन्स फास्ट कव्हर होतं आहे, कारण की रस्त्याची कंडिशन खूप चांगली आहे आणि वेदर जबरदस्त आहे यार, जबरदस्त. तुम्हाला वाटणार नाही 11:15 वाजले आता आणि अजूनही असं ऊन नाही लागत आहे, पण गरम होते कारण की आम्ही पावसाच्या हिशोबाने लेयर्स वगैरे घातल्यात सगळ्या आतमध्ये. याची रेनवाली जी लेअर असते ती आहे, त्यामुळे बेकारवाला गरम होतं आहे. जबरदस्त वाटतंय. ही झाडं सुकली आहेत पण बघायला मस्त वाटतंय ते रोड. राईटला स्टॅच्यू ऑफ युनिटी 29 किलोमीटर आणि त्याच्या 6 किलोमीटर आधी आपण जे स्टे घेतलं ते आहे सरदार हॉटेल्स अँड होमस्टे. सो हे पोचत झालं 5 मिनिटावर आपलं हॉटेल. त्याच्या आधी नर्मदा नदीवरचा एक ब्रिज, बहुतेक या ब्रिजवरनं स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसतो. सो हे लागलो आपण आपल्या हॉटेलच्या रस्त्याला, हॉटेलच्या सरदार हॉटेल्स अँड होमस्टे.
कन्फ्युजन झालेलं कन्फ्युजन. पण थँक्स टू सरदार होमस्टे त्यांनी इथे बोर्ड्स लावले आहेत. आणि हे पूर्ण रिव्हर साईड आहे. हो हो हो, समोरच नर्मदा नदी. सरदार होमस्टे. आपण पोचलो. होप तुम्हाला हा ओव्हरऑल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा किंवा काही ओव्हरऑल डाऊट असेल तर तेही विचारा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, टेक केअर.